सेंडा तोर बाटे कदली काढची भंडारे बांगरा कदली काढची भंडा तमसा यारे बोली आणि तो माई बदायची अंडा लो कुकुरा बेकरे बडा ना सदनी कुकुरा बेकरे बडा ये बडा सपसंद ये बडा स्वामी पसंद नहला बुढा बाकू नहीं पळा कुकुरा बेकरे बळाले बांगरा कुकुरा बेकरे बळा निजी पाखरे कोने मनस्ता बुडी मा कुधरी पळा लो भक्त चालले भूल सदनी चक्क चालले बुडी मा या मुंडाला सिंदर ता डेंगा होईता मु मला अतर पत्र सतर तो माझ घुसला पत्री सुकवा पोर करून चतर पे ये जाईती ना फिल्म देखी फिल्म तू का मायला की यायला ता छाया देखी छाया देखी हे तो जाय फिरू जतरे देखी जतरे बुडी माया की तू आई तो पॅन्ट देखी लो आकुवारी खत खतला सदनी आकुवारी खत खसो जादुआ जागती जादुआनी दिला रंपारू दिया बासो मला